जय भीम, नमस्कार सगळ्यांना. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते आमची जर्नी कशी होती ओव्हरऑल आजपर्यंतची हे समजून घेणार आहोत. तर माझं नाव पवन डोंगरे, राहणार बोंदरठाणा, तालुका कारंजा खडगे, जिल्हा वर्धा. हे अगदी छोटंसं गाव आहे. 2000 लोकसंख्येचं, जवळपास 250-300 घरं आहेत. आणि तालुक्यापासनं अगदी 10-15 किलोमीटर, तसेच जिल्ह्यापासून अगदी 70-80 किलोमीटर आहे. तर शिक्षणाच्या सोयी आणि बाकीच्या सुविधांच्या बाबतीत मागासलेपणच आहे गावामध्ये. तरी पण आज जो काही फरक इथे दिसून येतो आहे, तर तो फरक कसा पडला आणि त्यात काय काय गोष्टी होत्या ज्या सगळ्यांना बघितलेल्या आहेत, त्याबद्दल आपण बोलूया थोडं. तर माझं 1ली ते 7वीचं पर्यंतचं शिक्षण हे उच्च प्राथमिक शाळा बोंदरठाणा इथेच झालं आणि मराठी मीडियममध्ये. त्यामध्ये अगदी म्हणजे मी एक ॲव्हरेज विद्यार्थी म्हणून पूर्ण शिक्षण झालं. त्यामध्ये आम्हाला काही चांगल्या शिक्षकांची साथ लाभली. त्यामध्ये दारवणकर सर, आदनकर सर, जाधव सर, खेडकर सर, मेश्राम सर, असे बऱ्याच जणांचा त्यावेळेस इथे एकदम चांगली व्यवस्था आणि चांगलं शिक्षण त्यांच्यामुळं मिळायला खूप सहभाग म्हणजे चांगलं झालं आहे. त्यांच्यामुळे आमचं शिक्षण, प्रायमरी शिक्षण हे थोडं चांगलं झालं बाकीच्या मुलांपेक्षा. तर त्याचा फायदा आम्हाला पुढे नंतर आम्ही जे शिक्षण घेतलं त्यामध्ये झाला. कारण की असं बघतोय की त्यावेळेस ज्या बॅचेस इथनं निघाल्या, तर त्या बॅचेस आज त्या बॅचचे खरंच म्हणजे जास्तीत जास्त मुलं आज चांगल्या ठिकाणी आहेत, चांगल्या इन्स्टिट्यूटमधून शिकलेले आहेत, तर काही नोकरी करतायत, काही बिझनेस पण करतायत. तर त्यांचा जो हातभार लागला आहे शाळेमध्ये, तो खरंच खूप अमूल्य आहे. तर एक ॲव्हरेज विद्यार्थी म्हणून मी 7वी नंतर मग 8वीसाठी माध्यमिक शिक्षणासाठी मी मॉडेल हायस्कूल कारंजा खडगे इथे ॲडमिशन घेतलं. घरच्या सगळ्यांची इच्छा होती की मुलांनी चांगलं शिकलं पाहिजे, पण मग मराठी मीडियममधूनच शिकलं तर कुठेतरी त्याचा तेवढा फायदा होत नाही असं बघून मग माझं पहिल्यांदा म्हणजे घरातून पहिला असेल मी त्यांनी सेमी इंग्लिश निवडलं आणि थोडं सायन्स साईडला माझं एज्युकेशन सुरू झालं. तर परिस्थिती अगदीच बेताचीच असल्यामुळं अगदी जास्त खर्च करायला वगैरे काही जमत नव्हतं. पण तरीसुद्धा कारंजाला रूम करून राहणं, स्वतः स्वयंपाक करणं आणि नंतर शाळेला जाणं, असं आमची दिनचर्या असायची. मी माझ्या मोठ्या भावासोबत राहायचो. मोठा भाऊ गेल्यानंतर मग माझ्या काकाचा मुलगा माझ्यासोबत राहायला लागला. तर असं आमचं एक जर्नी सुरू झाली शिक्षणाची. आणि इथूनच मग आम्ही आमच्या शिक्षणाचा पुढचा जो पाया आहे तो इथूनच रचला गेला. तर 8वी, 9वी, 10वी कारंजाला केलं. तिथे बरेच स्ट्रगल आम्हाला झाले. भाषेचे झाले, आर्थिक अडचणी झाल्या, तर बराच काही प्रमाणात भेदभावसुद्धा झाला. तर तो सगळा सहन करत करत आम्ही आमचे एकदम जे उद्देश होतं की आपलं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे, ते करण्यासाठी आपण बराच आटापिटा करावा लागला. तर तो करून मग 10वी नंतर काय करायचं, तर जास्त तर गावामध्ये शिक्षणाचं प्रमाणच नसल्यामुळं माहिती नव्हतं जास्त की काय करता येऊ शकते. बट बाकीच्या मुलांचा जो कल होता, तर कोणी 11वी-12वीला सायन्सला जायचं, कोणी 10वी झाल्यावर कोणी पॉलिटेक्निककडून इंजिनिअरिंग करायला जायचं आणि कोणी ॲग्रिकल्चर साईडला जायचं. तर यामध्ये सुद्धा काही माहीत नसल्यामुळं मग मित्र पॉलिटेक्निकला जात आहे, तर मग आपण सुद्धा पॉलिटेक्निकला जाऊ आणि उद्देश की 3 वर्ष शिकलं तर जॉब मिळतो म्हणजे थोडाफार जॉब मिळून आपापली घरची परिस्थिती सांभाळू शकतो. तर अशा उद्देशानं मी पॉलिटेक्निककडे वळलो. तर आता असं जाणवतं की जे शिक्षण झालेलं आहे ते अगदी ट्रायल अँड एरर बेसिसवर झालेलं आहे. म्हणजे जे समोर दिसतं आहे ते करा, चुकलं तर दुसरीकडे वळा, नाही चुकलं, बरं वाटलं तर समोर जा, असंच आमचं पूर्ण शिक्षण होत आलेलं आहे आतापर्यंत. तर पॉलिटेक्निकमध्ये गेल्यानंतर अगदी जोमाने पॉलिटेक्निक करायला गेलो. पॉलिटेक्निक केलंसुद्धा कंप्लीट, बट फायनल इयरला असताना एक विषय बॅक लागला तब्येतीमुळं. तिथे 1 वर्ष गॅप गेला. तिथून मग जॉबकडे न वळता पॉलिटेक्निक आपलं झालेलं आहे, तर घरच्यांचं म्हणणं, बाकीच्यांच्या म्हणण्यानुसार आपण इंजिनिअरिंगला जाऊ शकतो आणि इंजिनिअरिंग करू शकतो, असा एक विश्वास निर्माण झाला. पण अडचण होती पैशाची. कारण की इंजिनिअरिंग म्हटलं की फी लागणार, गव्हर्नमेंटमध्ये नाही झालं तर फी लागेल प्रायव्हेटमध्ये शिकायसाठी. मग माहीत झालं की एज्युकेशन लोन पण असतं, एज्युकेशन लोन मिळतं, त्यानंतर आपलं एज्युकेशन होऊ शकतं, फीज वगैरे भरणं होऊ शकते. मग बऱ्याच म्हणजे बँकेला खूप प्रयत्न केल्यानंतर, बऱ्याच खेटा घातल्यानंतर ते एज्युकेशन लोन मंजूर होऊ शकतं असं कळलं. आणि मध्यंतरी इंजिनिअरिंगला ॲडमिशन झाली
कवी कुलगुरू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड सायन्स, नागपूर युनिव्हर्सिटी, रामटेक इथे कम्प्युटर टेक्नॉलॉजीला ॲडमिशन झाली. तर आणि मग एज्युकेशन लोन पण पास झालं. तर एज्युकेशन लोन चालू होतं आणि असेच शिक्षण चालू होतं. पण इंजिनिअरिंगला गेल्यानंतर असं वाटायला लागलं की यार इथे आपण कमी पडतो आहे. आपलं नॉलेज आहे किंवा आपलं जे इंग्लिश, मॅथमॅटिक्स याचे जे कन्सेप्ट्स आहेत ते आपली तेवढे क्लॅरिटी नाही आहे आपल्याकडे. कारण की पॉलिटेक्निकनंतर सेकंड इयरला ॲडमिशन होते. फर्स्ट इयर आपलं तसं मिस झालेलं असतं आणि थर्ड इयरला पोचता अर्धं सेमिस्टर पण झालेलं असतं. तर ते कोपअप करणं खूप कठीण जात होतं आणि हे एवढं कठीण गेलं की तिथून जे बॅकलॉग लागायला सुरुवात झाली. तर मला वाटतं अगदी ते इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षापर्यंत अगदी तोच पॅटर्न कंटिन्यू राहिला. मध्यंतरी थर्ड इयरनंतर एकदा एक गॅप लागली. नंतर फायनल इयरला पोचलो, सगळं क्लिअर झालेलं होतं. पण तरीसुद्धा एक सब्जेक्ट बॅक लागल्यामुळे आणखी एक वर्ष गॅप लागली. तर असं हे इंजिनिअरिंगचं एकूणच पूर्ण बट्ट्याबोळ झाल्यासारखं होतं आणि यातून बरेच नैराश्य वगैरे आलेलं. काय करावं हे अगदी म्हणजे न समजण्या पलीकडे गेलेली गोष्ट होती. परंतु इथेच सपोर्ट आणि इथे मला जो खास सपोर्ट मिळाला. तर इंजिनिअरिंगमध्ये जे परिस्थिती झाली तिथूनच खरी लाईफ जी होती शिकण्याची आणि पुढे जाण्याची, मला वाटतं तोच एक सेटबॅक होता. ज्या सेटबॅकमधून बाहेर निघणं जेवढं कठीण होतं ते तेवढंच आयुष्यासाठी पण चांगलंच झालं ते. तर तेच फायनल इयरला असताना मी एक वर्ष गॅप जेव्हा होती थर्ड इयरनंतर, तर त्यावेळेस मी नागपूरला होतो आणि मग नागपूरला असताना मोठ्या भावासोबत आणखी मित्रांसोबत जेव्हा काही डिस्कशन केले की आपण काय करू शकतो बा, इंजिनिअरिंग तर आहे, त्यावरती जॉब शोधायला त्रास जाईल ते सगळं होतंच, बट यातून काही चांगलं करता येऊ शकते का आणखी. तर ह्या प्रयत्नामध्ये असताना मला माझ्या भावाकडून आणि बाकीचे जे भाऊ वगैरे होते, लहान भाऊ जे नागपूरला शिकत होते मातृसेवा संघामध्ये MSW BSW करत होते, तर त्यांच्याकडून मला TISSबद्दल, इर्माबद्दल आणि ज्या अशा संस्था आहेत ज्या सोशल वर्कमध्ये किंवा रुरल डेव्हलपमेंटमध्ये मास्टर्स करतात, तर त्या संस्थेबद्दल मला माहिती झालं आणि त्यांच्याबद्दल मग मी बरंच शोध घेतला आणि त्यांचे प्रोफाईल्स वगैरे बघितल्या. तेव्हा मला वाटलं की नाही, हा एक इंटरेस्ट एरिया आहे जिथे आपण आपलं करिअर पुढे नेऊ शकतो आणि मला त्यात खरंच इंटरेस्ट वाटायला लागला, मजा वाटायला लागली. त्याआधीसुद्धा मी गावात असताना काही NGO सोबत वगैरे थोडंफार त्यांचे एक्सपोजर विजिट्स वगैरे अटेंड केलेले होते, काही ट्रेनिंग्स अटेंड केलेले होते. तर त्या माध्यमातून मला माझा जो इंटरेस्ट आहे तो कळाला आणि मग मी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला सुरुवात केली. तर अगदी म्हणजे गावातलं बॅकग्राऊंड असल्यामुळं इंग्लिश कम्युनिकेशन किंवा मॅथमॅटिक्स ह्या गोष्टी जरा कमजोर होत्याच, पण तरी इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक झाल्यामुळं ॲव्हरेज थोडा बरा होता. तर मी नागपूरला असताना मग इंग्लिश कम्युनिकेशन चांगलं करायसाठी इंग्लिशचे क्लासेस लावले. त्या क्लासेसचा मला बराच फायदा झाला आणि मग मी TISSच्या एंट्रन्सला अप्लाय केलं. TISSची एंट्रन्स झाली जवळपास 2014मध्ये एंट्रन्स झाली. एंट्रन्स क्लिअर झाली. मग इंटरव्ह्यूसाठी कॉल आला, तर मग त्यासाठी मुंबईला आम्ही इंटरव्ह्यूला गेलो. माझा एक मित्र पण सोबत होता, तर आम्ही इंटरव्ह्यू दिला, रिटन एक्झाम पण झाली आणि रिझल्ट आला. तर त्यावेळेस माझं सिलेक्शन टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स तुळजापूर कॅम्पस येथे मास्टर ऑफ सोशल वर्क इन रुरल डेव्हलपमेंट या कोर्सेससाठी झाला होता. तर हा म्हणजे अगदी चांगला दिवस, अगदी सोन्याचा दिवस होता माझ्या आयुष्यातला, जिथून माझं आयुष्य खरं बदललं. तर यासाठी खूप खूप धन्यवाद, ज्यांनी मला खूपच मार्गदर्शन केलं, मोलाची साथ दिली आणि एवढे वर्ष बॅकलॉग लागून घरच्यांनी खूप सपोर्ट केला. तर त्यासाठी घरच्यांचे खूपच धन्यवाद. त्यांच्यामुळे आज मी इथे पोचलो आहे. तर अशा प्रकारे मग मी माझ्या टीसमध्ये ॲडमिशन घेतली. त्यावेळेस जर का बघितलं गावामध्ये तर सोशल वर्क तर अगदी कोणी केलेलंच नव्हतं आणि टीससारखे इन्स्टिट्यूट गावात माहीतसुद्धा नव्हते. माहीत असण्याचं काही कारण पण नव्हतं. इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर, डॉक्टर, MBBSच्या वरती कुणालाच माहीत नव्हतं. त्याच्यावरती काही शिक्षण गेलं नव्हतं कधी. सरकारी नोकऱ्यांचं प्रमाण नाही, हायर एज्युकेशन तर दूरची गोष्ट आहे. MA, BA आणि MA याच्यावरती कोण शिकलेलंच नव्हतं. तर हे खरं मला वाटतं मागासलेपणाचं जे कारण आहे आपल्या गावामध्ये ते हे आहे. शेती तर आहेच, शेतीमधला मागासलेपणा हा बऱ्याच रूपामधून समोर येत असतो. त्यामध्ये एज्युकेशनवरती फोकस कमी होतं आहे, तेच कारण आहे. एक तर शिक्षणाच्या सोयी उपलब्ध नाही आहे आणि ज्या आहे त्या नोकरीलायक आहे नाही. त्याच्यामुळं यात बदलाव खूप गरजेचा होता आणि मला वाटतं मला ते एक पायरी ह्या निमित्तानं भेटली
मी TISSमध्ये गेलो आणि TISSमध्ये गेल्यावर मग मला माझा जो दृष्टिकोन होता, समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन, आपला आर्थिक मागासलेपण का बरं आहे, भेदभाव, तर ह्या सगळ्या गोष्टी मला एका नव्या अँगलनी पाहायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या. आणि खूपच फरक आपल्या जगण्यातून आपण जे गोष्टी समोरासमोर बघत होतो पण त्या कधी कळल्या नव्हत्या, अशा गोष्टीसुद्धा यातून मला कळायला लागल्या. आणि ऑब्व्हियसली ह्या सगळ्या गोष्टी आधीच बघितलेल्यामुळे त्या लगेच कळायला लागल्या. याचा खूप मोठा फायदा पुढे झाला मला. सोबतच फायदा असा झाला की TISSमध्ये ऑल ओव्हर इंडियामधनं मुलं येतात. माझ्या कोर्समध्ये, माझ्या कॉलेजमध्ये बऱ्याच जवळपास पूर्णच स्टेटमधले मुलं मुली होते आणि बरेचसे मित्र झाले. आम्ही हॉस्टेलमध्ये राहायला लागलो. पूर्ण वेळ कॅम्पसमध्ये रेसिडेन्शियल कॅम्पस असल्यामुळे पूर्ण वेळ कॅम्पसमध्ये जायचा. तर कॅम्पसची लायब्ररी, कम्प्युटर लॅब, या सगळ्या गोष्टी अशा हाकेसरशी अवेलेबल होत्या आणि याचा खरंच फायदा तिथल्या मुलांना आम्हाला खूप झाला. तिथली पुस्तकं वाचन करणं, इंटरनेटचा वापर करून बऱ्याचशा गोष्टी, असाइनमेंट्स वगैरे पूर्ण करणं, तर खूप चांगलं. आणि TISSचा हातभार खूप मोठा आहे माझं आयुष्य घडवण्यामध्ये. TISSचं योगदान खूप मोठं आहे, कारण की अगदी म्हणजे कमी पैशामध्ये, इव्हन म्हणू शकतो की 4-5 हजार रुपये प्रत्येक वर्षाला फक्त नुसते 5-6 हजार रुपये खर्च करावा लागला मला त्यावेळेस. जर काही सोय नसती स्कॉलरशिपची तर कदाचित मी TISSमध्ये एज्युकेशन घेऊ शकलो नसतो. तशी आताची परिस्थिती आहे, स्कॉलरशिप मिळत नाही आहे मुलांना. तर भरपूर मुलं ह्या प्रोसेसमधून बाहेर फेकली गेलेली आहेत. ज्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे, ती एवढी फी भरू शकत नाही, ते मुलं लिटरली बाहेर पडतात यातनं. तर लकीली माझ्या वेळेस स्कॉलरशिप अवेलेबल होती, म्हणून माझं हे शिक्षण तिथून झालं, खूप चांगल्या प्रकारे झालं. आणि मला तिथे आनंदाची गोष्ट घडली की मला तिथे बेस्ट फील्डवर्क अवॉर्ड हा नॉमिनेट झाला मला पूर्ण. तर पियुष गोयल सरांतर्फे मला हा अवॉर्ड देण्यात आला होता. खूप मोठं अचिव्हमेंट ते माझ्या आयुष्यातलं एक आहे. आणि नंतर मग मी कॅम्पस सिलेक्शन थ्रू HCL फाउंडेशनमध्ये सिलेक्ट झालो. 4 वर्ष मी UPमध्ये काम केलं. तर एक सांगावीशी गोष्ट वाटते इथे की इंटरव्ह्यू जेव्हा सुरू होता तर तेव्हा जनरली अदर स्टेटमध्ये किंवा बाकीच्या स्टेटमध्ये विचार करतात की महाराष्ट्रातले लोक हे अदर स्टेटमध्ये काम करायला जाण्यासाठी किंवा शिक्षणासाठीही थोडेसे रिझर्वेशन असतं यांचं, की अदर स्टेटमध्ये जाणं कामासाठी वगैरे खूप रिझर्व कॅटेगरीमध्ये येतात, तर जायला बघत नाही. तर मला पण हा प्रश्न होता की बिंग मराठी, लाईक तुम्ही UPमध्ये येऊन काम कराल का, तुम्हाला जमेल का काम करायला? तर मी त्यांना अगदी हसत खेळत उत्तर दिलं होतं की म्हटलं हो, मला काहीच प्रॉब्लेम नाही. एकतर म्हणे हिंदीचा प्रॉब्लेम तुम्हाला? म्हटलं नाही, माझी हिंदी चांगली आहे. माझे बरेचसे मित्र जे आहेत ते नॉन मराठी आहेत आणि आधीपासून त्यांच्यासोबत राहून हिंदीची मला सवय आहे. आणि हे बॅरियर्स मी मानत नाही की म्हटलं प्रत्येक ठिकाणी चांगले माणसं असतात आणि चांगले वाईट अनुभव तर प्रत्येक ठिकाणी असतातच. त्यामुळे मला UPमध्ये येऊन काम करायसाठी कधीच काही वाटणार नाही. आणि हे जे वाक्य होतं हे खरंच पुढे चालून खरं ठरलं. UPमध्ये गेल्यावर अगदी चांगलेच अनुभव आले. वाईट अनुभव असे म्हणजे अगदी नगण्यच, सगळे चांगले अनुभव आले. आणि खास करून बघितलं तर जी सामान्य जनता आहे, कॉमन मॅन, हे सगळे सारखेच असतात. सगळीकडे परिस्थितीनं गांजलेले, आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती सगळे गांजलेलेच असतात. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये जास्त भेदभाव आपण बघू शकत नाही की जास्त फरक बघू शकत नाही. तुम्ही महाराष्ट्रात शेतकरी घ्या, UPमधले शेतकरी घ्या, जवळपास सारखेच आहेत, त्यांच्या समस्या सारख्याच आहेत ऑलमोस्ट. तर मला वाटतं हे आपण एक क्रिएट केलेलं एक बॅरियर आहे, ते जर का आपण तोडलं तर नक्कीच सगळे समान पातळीवर येऊ शकतात. तर हे मला जाणवलं. UPतले लोक आणि तिथले सगळेच कलिग्स वगैरे खूप मस्त होते. तर खूप चांगला काळ मी तिथे घालवला UPमध्ये. अगदी मस्त. तिथल्या खाण्याच्या पद्धती वगैरे खूप मस्त अमेझिंग होत्या. खूप चांगलं वाटलं तिथे. नंतर मग मी 4 वर्ष UPमध्ये केल्यानंतर इथे महाराष्ट्रामध्ये आलो. आता सध्या मी HDFC बँक परिवर्तनमध्ये ॲज अ CSR मॅनेजर काम करतो आहे. बराच मोठा पोर्टफोलिओ आणि बराच भाग मी इथे करतो आहे. बऱ्याचशा NGOसोबत रेग्युलर त्यांच्यासोबत काम चालू असतं. आपण NGOकडे सोबत काम करतो, त्यांचे कामं बघत असतो, मॉनिटरिंग वगैरे करणं, हे सगळं माझ्या कामाचा भाग आहे. त्याच्यामुळे बराच विदर्भ आहे, मराठवाडा रिजन आहे, इथे माझं जाणं येणं चालू असतं. इथल्या कम्युनिटीबद्दल समजून घेणं, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेणं, त्यानुसार NGOसोबत मिळून प्रोजेक्ट तयार करणं आणि ते इम्प्लिमेंट करणं, तर हा मुख्य भाग आहे. तर हे सगळं सुरू असताना जे आपण गिव्ह बॅक टू सोसायटी म्हणतो, तर TISSमध्ये शिकल्या कारणानं म्हणा किंवा गावामध्ये राहून गावातल्या समस्या आपण अनुभवलेल्या असतात त्यामुळं म्हणा, की आपण जे शिकलो, आपल्याला जी संधी मिळाली ती आपल्या गावातल्या प्रत्येक मुलाला मिळाली पाहिजे.
ज्यांची शिकायची इच्छा आहे आणि ज्यांना माहिती नाही आहे, अवेअरनेस नाही आहे, बाहेर काय काय अवेलेबल आहे याबद्दल माहिती नाही आहे, त्या सगळ्या मुलांना हे रिसोर्सेस अवेलेबल व्हायला पाहिजे. आणि ही भावना जेव्हा मनात आली तेव्हा बाकीच्या सेम एज ग्रुपसोबत मिळून आम्ही 2018-19मध्ये साधारणतः एक इंडिव्हिज्युअल कॉमन सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ग्रुप ICSR या नावाने एक ग्रुप स्थापन केला. आणि यातून आपण गावातल्या मुलांसाठी काय करू शकतो अशा बरेच विचार चर्चा झाल्यानंतर एक आढळलं की आपण शिक्षण, मला वाटतं एज्युकेशन यावरती जास्त फोकस ठेवायचा आणि इथल्या मुलांना हायर एज्युकेशनच्या संधी कशा उपलब्ध होतील आणि मुलं कसे हायर एज्युकेशनसाठी जातील चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये याबद्दल आपण प्रयत्न करायचं असं ठरलं. मग ते कसं करायचं तर मग आपण गावामध्ये एक लायब्ररी म्हणा किंवा एक स्टडी सर्कल म्हणा एक स्थापन करायचं आणि त्या माध्यमातून मुलं तिथे येतील शाळेच्या व्यतिरिक्त वेळामध्ये आणि तिथे बसून सगळे एकत्र अभ्यास करतील. आपण त्यांना वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन करू, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्सबद्दल माहिती देऊ असं ठरलं. आणि 2018-19मध्ये आपण एका प्रायव्हेट रूममध्ये एक लायब्ररी सुरू केली, महात्मा फुले वाचनालय या नावाने. आणि त्या नावानुसारच आपण तिथे बऱ्याचशा मुलांना तिथे एक सोय उपलब्ध करून दिली, पुस्तकं, बसायला जागा आणि मार्गदर्शन ह्या तीनही गोष्टी अवेलेबल करून दिल्या. आणि बरेचसे मुलं तिथे यायचे आणि जवळपास 2-3 वर्ष त्याचं कंटिन्युअस चांगलं संचालन झालं. बरेचसे मुलं तिथे शिकायला यायचे, त्यांचे जे बेसिक कन्सेप्ट्स आहेत त्यावरती आपण काम करायचो. जो गावामध्ये अवेलेबल आहेत मुलं जे शिकलेले आहेत त्यांना आपण तिथे ॲज अ मेंटॉर, ॲज अ टीचर म्हणून आपण तिथे त्यांना अपॉइंट केलं. त्यांनी त्यांचे क्लासेस घेतले आणि अशा प्रकारे मुलं तिथे त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत व्हायला लागल्या. कोणी बाहेरून येऊनसुद्धा मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करायचो. कोणी IPS असू द्या किंवा आजूबाजूचे जे शिकलेले आहेत आणि चांगल्या क्षेत्रात काम करतायत अशा लोकांना आपण बोलवण्याचं गेस्ट लेक्चर आयोजित केले बरेच. अशा प्रकारे आपलं काम चालू होतं. पण नंतर मग 2021-22मध्ये कोविड आला. त्यामध्ये बऱ्याचशा अडचणींना सामोरं जाता आम्हाला ते थोडं बंद करावं लागलं. बट जे काय म्हणतो आपण त्याला, जे काम सुरू केलेलं होतं ते काम अगदी त्याच प्रमाणात ते एका जागी नव्हतं, पण तरीही ते काम सुरू होतं. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण त्या मुलांपर्यंत कनेक्ट करून त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना आपण कसं हायर एज्युकेशनला पाठवू शकतो याबद्दल काम चालूच होतं. आणि हे करून आपल्याला यामध्ये एक एकलव्य इंडिया फाउंडेशन या संस्थेसोबत जुडण्याचा योग आला. तर आपल्या गावातले जे काही विद्यार्थी होते जे ग्रॅज्युएशनला वगैरे होते अशा मुलांना आपण एकलव्य इंडिया फाउंडेशनमध्ये आपण पाठवलं. तिथे त्यांचे एक बूट कॅम्प, क्रॅश कोर्सेस त्यांनी तिथे केले आणि पूर्ण ग्रुपच्या सहकार्यातून आपण त्यांना मार्गदर्शन, इंटरव्ह्यूसाठीची मदत ह्या गोष्टी आपण केल्या. आणि जवळपास आज याचा रिझल्ट असा आहे की जवळपास गावातले 13 ते 15 मुलं भारतभरातल्या पूर्ण चांगल्या युनिव्हर्सिटीजमध्ये आज मास्टर्स करत आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स असू द्या किंवा अजिम प्रेमजी युनिव्हर्सिटी बेंगलोर असू द्या, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ह्युमन सेटलमेंट बेंगलोर, भोपाल अशा इथे आहेत. तसेच शिवनादर युनिव्हर्सिटी दिल्ली इथे पण आज आपल्या गावातले विद्यार्थी आहेत. आणि खूप चांगलं वाटतं सांगायला की एवढे विद्यार्थी आज त्या ठिकाणी आहेत. सोबतच त्यांची जे गिव्ह बॅक टू सोसायटी कन्सेप्ट आहे ते तेवढेच जागृतपणे ते सुद्धा बाकीच्या मुलांना सपोर्ट करत आहे. आता हा ग्रुप आपला पूर्ण अगदी स्ट्रॉंग झालेला आहे. आपण पुन्हा हे कार्य सुरू केलेलं आहे. तर त्या माध्यमातून आपण बऱ्याचशा विद्यार्थ्यापर्यंत फक्त गावातच नाही तर आजूबाजूच्या गावातसुद्धा आज आपण जनजागृती, अवेअरनेस करून बाकीच्या मुलापर्यंत पण पोहोचत आहोत. आणि ह्या माध्यमातून जवळपास 5 ते 6 मुलं जे आपल्या कनेक्टमध्ये होते ते आज वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला गेलेले आहेत. तर ही जी जर्नी आहे ही खूपच म्हणजे कठीण आणि खडतर होती सगळ्यांसाठी. कारण की काही म्हटलं तरी पैसा लागतो त्या गोष्टीला आणि पैसा येणार कुठे, कारण की सगळ्यांचीच परिस्थिती अशी हीच आहे, गरिबीचीच आहे. तर मग आम्ही सगळ्यांनी क्राऊड फंडिंग स्वतः पैसे टाकून ह्या गोष्टी आम्ही सुरू केल्या. लायब्ररी असू द्या किंवा मुलांना कधी फॉर्म भरण्यासाठी झालं किंवा कुठल्याही गोष्टीसाठी. तर हे जे आम्ही आर्थिक सहयोग आहे हा सगळे जे मुलं शिकलेले आहेत, गावातून बाहेर जाऊन काम करतायत, अशा सगळ्यांकडून एकत्र करूनच आपण हे काम आतापर्यंत करत आलेलं आहे. तर यासाठी खरंच सगळ्यांचे धन्यवाद. तर ह्या सगळ्या अशा जर्नीमधून काही गोष्टी शिकायला मिळाल्या. एकतर
काय तुमची शिक्षणाची जर का तुमच्याकडे आस असेल, ध्यास असेल, तर तुम्ही कुठेही करून काहीही करून त्या प्रयत्न तुम्ही केले तर यश मिळतंच. आणि मला वाटतं की ही जी परिस्थिती आहे ही बऱ्याच कारणामुळं आहेत. त्यात एक मोठं आहे की आपलं गाव जे आहे ते पूर्ण शेतकरी गाव आहे, शेतीवर अवलंबून आहे. इथे बिझनेस नाही आहे, कुठल्या कंपन्या नाही आहेत. त्याच्यामुळं रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या अगदी फक्त कृषी आधारित आहे. आणि कृषीची परिस्थिती आज सगळ्यांनाच माहिती आहे, एकदम बेभरोशाचं काम आहे. पिकलं नाही पिकलं, भाव नाही आहे, काही नाही आहे. तर हे जे प्रॉब्लेम्स आहे, तर मला वाटतं यातून समजा बाहेर निघायचं असेल तर शिक्षण हा एक सगळ्यात रिलायबल पर्याय आहे, जो तुम्हाला ह्या गरिबीच्या सायकलमधून, जे पॉवर्टी सायकल आहे याच्यामधून बाहेर निघायसाठी मला वाटतं शिक्षण हा सगळ्यात एक बेस्ट पर्याय आहे. तर आणि इझिली अवेलेबल आहे. तर मला वाटतं ह्या पर्यायासाठी जर का काम केलं, सगळ्यांनी काम केलं, तर नक्कीच ही जी परिस्थिती आहे ही नक्कीच आपण बदलू शकतो. यावर माझा स्ट्रॉंग विश्वास आहे. आज माझ्या कुटुंबातून, माझ्या गावातून बरेचसे विद्यार्थी आणि बरेचसे लोक आहेत जे याच्यासाठी मागे आहेत की आपल्या मुलांना शिक्षण द्यायला पाहिजे, यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि त्याचाच रिझल्ट असा आहे की आज बरेचसे मुलं 8वी 9वी 10वीसाठी म्हणा किंवा 11वी 12वीसाठी आज गावाच्या, तालुक्याच्या बाहेर निघूनसुद्धा शिकायला जात आहे. आणि येणाऱ्या काळात ही जी पिढी आता तयार होईल ही नक्कीच यातून गरिबीतून बाहेर निघतील. तर जो पुश पाहिजे असतो आपल्याला ज्या पॉवर्टी सायकलमधून बाहेर निघायसाठी, तर मला वाटतं हे एज्युकेशनच देऊ शकतं. यावर माझं अगदी ठाम असं माझं मत आहे. आणि आता सध्याची परिस्थिती बघता आपण बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच गावातल्या लोकांना आपण आता आपल्या कामाबद्दल माहिती झालेलं आहे. कारण की एवढी मोठ्या संख्येने आपले विद्यार्थी बाहेर निघत आहे. मला वाटत नाही की असं तालुक्यामध्ये सुद्धा असं कोणी करणारं असेल, अशी कामं झालेली असेल. आणि एवढ्या संख्येनं मुलं हायर एज्युकेशनसाठी गेलेले आहेत. तर बऱ्याच लोकांना आता हे माहिती होतं आहे. आणि आपणसुद्धा प्रोॲक्टिव्हली सोशल मीडियावरती ह्या कामाचा प्रसार करतो आहे, जेणेकरून बाकीच्या गावात जे ॲस्पिरेशनल विद्यार्थी असतील, ॲस्पिरेशन असेल त्यांच्यामध्ये, ते मुलं पुढे जावेत, ते एज्युकेशनसाठी जावेत. तर यावर्षीपासून आम्ही त्या मुलांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून, पर्सनल विजिट्सच्या माध्यमातून पोहोचत आहोत. आजूबाजूच्या गावामध्ये आपण काही कार्यक्रम घेऊन त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचत आहोत, त्यांना ते माहिती देतो आहे. तर आम्हाला वाटतं की आपण या माध्यमातून बऱ्याच लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि ज्यांच्यापर्यंत हे पोहोचतील त्यांनी या ग्रुपला कनेक्ट करू शकता. तुम्हाला जे योग्य मदत लागेल ते आपण नक्कीच करू. या ग्रुपमध्ये आता बरेचसे सदस्य पण जोडले जात आहेत जोडलेले, जे वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहे. तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन आपण नक्कीच या बाबतीत करू. तर तुम्ही सोशल मीडिया पेजला लाईक करा, फॉलो करा आणि बघत राहा आणि कनेक्ट करा. थँक्यू.